Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Stella Academy produced Goa State Topper for JEE Main 2024. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. 10 लोकांना तुम्ही एक्झाम्प्ट करता शेतीला जायला किती पैसे घातलो आरशी बुक मध्ये आणि बीजेपीच्या लीडरला एक्झाम्पशन शेत त्या घर त्यासाठी घर 200 फुटाला शेती 200 फुटाला त्या बाजूला शेती चोलनाक्याच्या त्या बाजूला घर जवळपास एक 10-12 खेडी आहेत साहेब 2-3 किलोमीटरच्या आवारामध्ये या जे इथले लोक आहेत ते ये जा करताना त्यांना इथं टोल नाक्यावरती इथं जे टोल आहे ते अमाऊंट भरावं लागते हा एवढा मोठा अन्याय आहे की काही लोकांची घरं या टोल नाक्याच्या ह्या बाजूला घर आणि टोल नाक्याच्या त्या बाजूला शेती आहे अशाने सुद्धा इथं भरावं लागतंय आम्ही कितीतरी पेशंट आमच्या गाड्यामधून ज्यावेळेला घेऊन येतो साहेब त्यावेळेला यांनी पेशंटांना सुद्धा असलेला इमर्जन्सी असलं तरी याने सोडत नाहीत पण कुठला तर राजकीय पुढारी नेते मंडळी आली तर त्यांनी हा लवकर आपला जे काय हे आहे ते ओपन करून त्यांनी फ्रीमध्ये पाठवून देतात अशा प्रकारचे भरपूर अन्याय झालेले आहेत साहेब. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर आशिल्ल्या गणेबैल हांगासर आशिल्ल्या टोल नाक्याचो मनमानी कारभार सुरू आसा तशेंच लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांची काही जी वाहनं आसा ती वाहनां थंयसून टोल फ्री म्हणून ती वाहनां सोडली जातात तेका लागून संतापलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी गणेबैल हांगासर वाहनां अडवून स्ट्रायक केले आणि या स्ट्रायकाक लागून सुमारे 2 तास ही ह्या महामार्गावयली जी वाहतूक आसा ती ठप्प जाल्ली. त्यानंतर खानापूरचे जे पोलीस निरीक्षक आसा तेंच्यांनी घटनास्थळी जाऊन जे हे स्ट्राईक आसा ते स्ट्राईक तेंच्याशी मध्यस्थी करून ते तात्पुरते स्थगीत केल्ले आसा. पुरोदंडा खातीर हांव प्रमोद पोंडे.